छान कढई तापली की नाही की त्यामध्ये सगळ्यात आधी ही ओली कढीपत्त्याची पानं छान अशी भाजून घेऊयात. आज एक सिक्रेट मसाला वापरून मस्त एक तोंडी लावणं तयार करूयात, जे तुम्ही नेहमी आवडीनं खाल आणि पौष्टिक पण होईल. म्हणजे जर का तुमची कंबर दुखत असतील, केस गळत असतील, नखंसुद्धा अगदी लगेच पाण्याचा हात लागला की गळून पडत असतील ना, तर या सगळ्यावर एक साधा सोपा आणि छान असा उपाय म्हणजे ही खमंग खरपूस कढीपत्त्याची चटणी. आणि चविष्ट पण. जर का तुमच्या तोंडाला चव नसेल ना, तर ही तुम्ही खायलाच पाहिजे. तर करायची फक्त पद्धत थोडीशी वेगळी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता बघा, ही कढीपत्त्याची पानं ना अगदी चांगली खरपूस होईतोपर्यंत आपण भाजून घेऊयात. आता ही पानं कोरडीच भाजून घ्यायची. ही पानं भाजायला आपल्याला साधारण अर्धा मिनिट तरी लागतो. तर आता आपली ही कढीपत्त्याची पानं एकदम बघा हातावरती अशी चुरली ना की चुरली जातात. आवाज पण तुम्ही ऐकू शकता. अशी झाली की ही बाजूला काढून घेऊयात. आणि आता एक चमचा उडदाची डाळ, अगदी एक चमचाच उडदाची डाळ घ्यायची आणि ती सुद्धा छान खरपूस अशी भाजून घ्यायची. याची चव ना खूप सुंदर येते. म्हणजे जेव्हा तुम्ही विकतची चटणी खाता ना, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की यात सिक्रेट असं काय घातले की ज्याची चव आपल्याला कळत नाही आहे आणि छान तर लागते. तर ही उडदाच्या डाळीची चव आणि उडदाच्या डाळीचा पौष्टिकपणा या चटणीमध्ये उतरतो. म्हणून उडदाची डाळ घालायला विसरू नका. अगदी एकच चमचा, एक वाटी कढीपत्त्याची पानं असतील ना, तर एक चमचा उडदाची डाळ नक्की घाला. आता आपली चटणी छान अशी मिळून यावी म्हणून अगदी थोडंसं सुकं खोबरं खिसून घ्यायचं. आणि खिसून भाजून घेतलं की नाही की त्याची चव वाढते. आणि सुक्या खोबऱ्यामुळं आपले केस मजबूत होतात, हाडं मजबूत होतात. आणि जर का गुडघ्यांचं किंवा सांध्यांचं वंगण कमी झालं असेल ना, तर ते भरून येतं. म्हणजे दुसरी कुठली औषधं घेण्यापेक्षा सुकं खोबरं जर का खाण्यात ठेवलं ना, तर आपली हाडं मजबूत होतात. मग हे सगळे पौष्टिक पदार्थ वापरून मस्त अशी ही चटणी एकदा करायची आणि एक महिनाभर खायची. रोज एक चमचा तरी खाच बरं का. मग तुमची कंबर दुखणार नाही, गुडघे दुखणार नाहीत, केस गळणार नाहीत आणि हाडांच्या काही तक्रारी असतील ना, तर त्यासुद्धा दूर होतील. तर आता हे भाजलेलं खोबरं काढून घेऊया. आता ह्या खोबऱ्याला तेलकटपणा किती आहे तुम्ही बघू शकता. म्हणून आधी खोबरं भाजायचं आणि त्यानंतर एक चमचाभर जवस छान असे भाजून घ्यायचे. आता जवस तर बहुगुणी आहेतच, हो ना. म्हणून आणि सगळं साहित्य आपण थोड्या थोड्या प्रमाणात वापरलेलं आहे. म्हणजे कुठलाही पदार्थ खाताना जर का तो योग्य प्रमाणात खाल्ला ना, तर त्याचे गुण प्रभावी ठरतात. म्हणून अतिप्रमाणात कुठलीही गोष्ट करायची नाही. तर सगळं साहित्य म्हणूनच आपण अगदी व्यवस्थित पद्धतशीर मापात घेतलेलं आहे. आणि आपण नावच दिले कढीपत्त्याची चटणी. तर कढीपत्त्याची चव ही टिकून राहायला हवी ना, आणि त्यासोबतच हे सगळे पदार्थ पोटामध्ये गेले पाहिजेत. म्हणून मग कढीपत्ता जास्ती आणि बाकी सगळं साहित्य थोडं थोडं करून आपण वापरत आहोत. तर बघा, जवस मस्त असे तडतडलेले आहेत आणि त्याचा सुगंधसुद्धा आलेला आहे. तर आता हे जवस काढून घेऊया. आता घालूया एक चमचा मेथ्या. खरं तर ना, आपला भारतीय स्वयंपाक किंवा भारतीय मसाले असे आहेत की स्वयंपाकघरातच प्रत्येक आजाराचं औषध दडलेलं आहे. ते जर का आपण रोजच्या रोज घेतलं ना, तर आपल्याला कुठलाही आजार होत नाही. पण असं होतं की आपण आपल्या आहाराकडे दुर्लक्ष करतो आणि मग आपल्याला बाकीची औषधं घ्यावी लागतात. म्हणजे खरं तर कॅल्शियम, विटॅमिन किंवा आणखीन काही असेल ना, तर ते आपल्या आहारातूनच आपल्याला मिळावं. पित्तकारक आहार होणे म्हणून आपला भारतीय आहार खूप समृद्ध आहे. पण आपण तो वेळेवर आणि योग्य प्रमाणात घेत नाही. तर आता बघा, भारतीय मसाल्यांमध्येच हे जे मेथे आहेत याचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे. त्यासोबतच आता आपण इथं पाचक आणि पचनक्रिया सुधारणारा असा हा लसूण, तर लसूण घालून घेऊयात. आणि लसणाचा सुद्धा 10 ते 12 पाकळ्या घालायच्या. छान अशा मेथ्यांसोबतच भाजून घ्यायच्या. आधी मेथ्या छान लालसर झालेल्या आहेत, त्यासोबत लसूण भाजून घेऊयात.
आता आपल्याला इथं ना सुक्या लाल मिरचीचा वापर करायचा आहे. चटणीला रंग अगदी हिरवा आला पाहिजे आणि तिखटपणासुद्धा टिकून राहिला पाहिजे. हीच चटणी जर का तुम्हाला लाल रंगाची हवी असेल ना, तर तुम्ही यामध्ये थोडंसं बेडगी मिरचीचं तिखटसुद्धा घालू शकता. पण कढीपत्त्याची चटणी म्हणजे ती हिरव्या रंगाचीच हवी. म्हणून मग आपण इथं लाल मिरच्या, लसूण आणि मेथ्या छान अशा भाजून घेतल्या. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं साहित्य काढून घेऊयात. हे थोडंसं गरम असलं ना तरीही चालतं, पण अगदी गरम नको, नाहीतर मग मिक्सरला लोड येईल. म्हणून कोमट झाल्यानंतर हे साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. अगदी थोडासा हिंग घालून घेऊया आणि नंतर थोडेसे शेंगदाणे भाजलेले सालासकट. आता हे छान मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर तयार आहे आपली सिक्रेट मसाल्यांनी समृद्ध आणि आरोग्यदायी अशी ही कढीपत्त्याची कोरडी चटणी. यामध्ये तेल किंवा तूप घालून तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत कशाही सोबत खाऊ शकता. काय मग, आवडली ना रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. कारण मला माहिती आहे की माझ्यासारखंच बऱ्याच मैत्रिणींचं रात्री झोपताना कंबर, पाय किंवा अंगदुखी नक्की होत असेल. तर यावर ही गुणकारी चटणी एकदा नक्की करून पहा.